राज्यातील अनेक नगर परिषद निवडणुका या पुढे ढकलण्यात आल्या आहेत. सातारा आणि अहिल्यानगरच्या काही निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. निवडणुकांना काही तास शिल्लक असतानाच हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. निवडणूक आयोगाकडून सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. 20 डिसेंबरला मतदान आहे आणि 21 डिसेंबरला मतमोजणी पार पडणार आहे. यवतमाळमधील नगर परिषद निवडणूक सुद्धा पुढे ढकलण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जाते. तर कुठल्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत आपण एकदा ग्राफिक्स मधून जाणून घेणार आहोत. बारामती, फलटण, महाबळेश्वर इथल्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. त्याचबरोबर कोपरगाव, देवळाली, नेवासा, पाथर्डी, यवतमाळ आणि पांढरकवडाची निवडणूक सुद्धा पुढे जाईल अशी शक्यता आहे. त्याचबरोबर दिग्रस, वणी नगर परिषदेसंदर्भात सुद्धा प्रश्नचिन्ह आहे.